Hello friends, I am your chemistry teacher Ganesh Kaskar from Science Academy Daun. Friends, in today's 7th lecture on the chemical kinetics, we are going to discuss about the graphical representation for half-life period and the graphical representation for the first order reaction. So friends, let's start with our first topic, graphical representation for the first order reaction. मित्रांनो आपण अभ्यास करता ग्राफिकल रिप्रेझेंटेशन कोणासाठी फॉर फर्स्ट ऑर्डर रिएक्शन. फर्स्ट वन आपण याच्यामध्ये 4 ग्राफ पाहणार आहोत. त्याच्यामधला फर्स्ट ग्राफ आहे ग्राफ ऑफ रेट वर्सेस कॉन्सन्ट्रेशन. मित्रांनो पहिला ग्राफ आपण कोणाच्या वर्सेस कोण काढतो पहा, रेट वर्सेस कॉन्सन्ट्रेशन. मग आता समजून घ्या, मी अतिशय सिंपल वर्डिंग मध्ये सांगतोय. जसं की आपल्याला माहिती आहे फर्स्ट ऑर्डर रिएक्शन, आपण एक फर्स्ट ऑर्डर रिएक्शन विचारात घेतली, ए गिव्स दी प्रोडक्ट. आपण एक फर्स्ट ऑर्डर रिएक्शन घेतली, ए गिव्स प्रोडक्ट. तर तुम्हाला माहिती आहे याचा आपण रेट कसा मांडतो, रेट इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए. Therefore rate is equal to K into concentration of A, where K is the rate constant. मित्रांनो तुम्हाला माहिती आहे व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ रेट. रेट काय असतो, इट इज द मायनस डीए अपॉन डीटी. रेट म्हणजे चेंज इन कॉन्सन्ट्रेशन पर युनिट टाइम. पण तुम्हाला माहिती आहे रिएक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन डिक्रीज होत असतं म्हणून आपण तिथे काय घेत असतो मायनस. मग रेट मायनस डीए बाय डीटी इज इक्वल टू के इंटू ए. मी फक्त हे इक्वेशन राईट साइडला घेतो, मायनस डीए बाय डीटी इज इक्वल टू के इंटू ए. मित्रांनो आता मी जर याला पुढे म्हणलं प्लस 0 काय फरक पडेल का, नाही. बट दिस इक्वेशन इज सिमिलर टू द इक्वेशन ऑफ स्ट्रेट लाईन y इज इक्वल टू mx प्लस c. हे जे इक्वेशन आहे स्ट्रेट लाईनच्या इक्वेशनला मॅच करते. y इज इक्वल टू mx प्लस c. हियर y काय असणार आता आपला मायनस डीए बाय डीटी म्हणजेच कोण, रेट असेल. हे पहा x म्हणजेच कोण असेल आपला कॉन्सन्ट्रेशन, k म्हणजेच कोण असणार आहे आता आपला, m म्हणजेच कोण असणार इक्वेशन मधला स्लोप असतो, हा कोण असेल आपला स्लोप असेल. आणि तुम्हाला माहित आहे जर c ची व्हॅल्यू, मित्रांनो c ची व्हॅल्यू जर 0 असेल तर ती जी स्ट्रेट लाईन मिळणार आहे आपल्याला ती कंपल्सरी कशातून पास आउट होत असते, ओरिजिन मधून पास आउट होत असते. मग मी आता ग्राफ ड्रॉ करतोय. पहा इथे कोण घेतलंय आपण, y म्हणजेच कोण आहे आपला रेट. तुम्ही असं लिहू शकता मायनस डीए बाय डीटी, और तुम्ही काय लिहू शकता फक्त रेट. इकडे घ्या एक्स ऍक्सिस वरती कोण आहे आपला कॉन्सन्ट्रेशन. तुम्ही इथे ए म्हणा, एटी, ए म्हणजे ऍट द टाइम टी असणार आहे, किंवा तुम्ही काय म्हणू शकता फक्त कॉन्सन्ट्रेशन. तुमच्या लक्षात आलं असणार आहे हा जो ग्राफ असणार तो कंपल्सरी कसा असणार आहे, इट इज द स्ट्रेट लाईन. व्हाय, बिकॉज दिस इक्वेशन इज सिमिलर टू दी, और दिस इक्वेशन ओबेज दी स्ट्रेट लाईन इक्वेशन, अँड देअरफॉर वी गेट ए स्ट्रेट लाईन. मित्रांनो स्ट्रेट लाईन मिळणार हे फिक्स झालं आता. पण ही स्ट्रेट लाईन कुठून पास होणार हे कसं ठरवलं जातं, इफ द व्हॅल्यू ऑफ सी कॉन्स्टंटची व्हॅल्यू जर 0 येत असेल देन दॅट स्ट्रेट लाईन कंपल्सरी पासेस थ्रू दी ओरिजिन. म्हणून तर या पद्धतीचा आपला हा ग्राफ असेल. व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ स्लोप. जर आपण याला स्लोप काढण्याचा प्रयत्न केला, व्हॅल्यू ऑफ स्लोप इज इक्वल टू के. एम म्हणजेच कोण आहे स्लोप, आणि त्याची व्हॅल्यू किती असणार मित्रांनो, के असेल. ठीक आहे, तर आपण पहिला ग्राफ पाहिलेला आहे, अतिशय सोपा, व्यवस्थित समजून घेतला असेल आपण. ग्राफ ऑफ रेट वर्सेस कॉन्सन्ट्रेशन. डिफरन्शियल रेट लॉ मांडला आपण कोणासाठीचं, फर्स्ट ऑर्डर रिएक्शन साठी. इट इज सिमिलर टू दी स्ट्रेट लाईन इक्वेशन, सो दॅट ज्यावेळेस आपण हा ग्राफ प्लॉट केलेला आहे वी गेट अ स्ट्रेट लाईन, तिची व्हॅल्यू 0 आहे म्हणून वी गेट अ स्ट्रेट लाईन विच पासेस थ्रू दी ओरिजिन. व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ स्लोप, इट इज द के. ओके, आपल्याला सीईटीच्या ज्या एक्झाम्स असतात किंवा आपण एंट्रन्स एक्झाम म्हणूयात, एंट्रन्स एक्झाम साठी आपल्याला डिरेक्टली विचारलं जात असतं मित्रांनो स्लोपची व्हॅल्यू काय असते. क्वेश्चन असा असतो, फेन द ग्राफ ऑफ रेट वर्सेस कॉन्सन्ट्रेशन इज प्लॉटेड फॉर द फर्स्ट ऑर्डर रिएक्शन, द स्लोप इज, आणि खाली ऑप्शन असतात तर ते आपली व्हॅल्यू असणार आहे के. ओके, आपण सेकंड ग्राफ पाहतोय. Second graph, graph of
कॉन्सन्ट्रेशन वर्सेस टाइम. मित्रांनो, हा जो आपण ग्राफ लिहिणार आहे, ड्रॉ करणार आहे, यासाठी लक्षात घ्या, आपण ज्यावेळेस इंटिग्रेटेड रेट लॉ इक्वेशन मिळवत होतो कोणासाठी, फर्स्ट ऑर्डरच्या रिएक्शनसाठी, मी मुद्दाम इथे लिहून ठेवतो. मी तुम्हाला 3 फॉर्म महत्वाचे सांगितले होते. त्या 3 फॉर्म मध्ये पहिला फॉर्म मिळालेला होता आपल्याला, तर आपण एक्सपोनेन्शियल फॉर्म म्हणतो. एक्सपोनेन्शियल फॉर्म की जो आपण कसा मांडला होता, AT/A0 इज इक्वल टू e⁻⁻kt. मित्रांनो, हा होता आपला एक्सपोनेन्शियल फॉर्म. ओके. सेकंड आपल्याला फॉर्म मिळालेला होता, तो असा होता k इज इक्वल टू 2.303/t log to base 10 A0/AT. आणि थर्ड फॉर्म आपल्याला मिळालेला होता, फक्त A0 इनिशियल कॉन्सन्ट्रेशन आपण स्मॉल a म्हणलं होतं. मग ते इक्वेशन k इज इक्वल टू 2.303/t log to base 10 A/A-x. तर हे 3 फॉर्म होते आपले कोणाचे, कोणासाठी, इंटिग्रेटेड रेट लॉ फॉर द फर्स्ट ऑर्डर रिएक्शन. यात आपल्या मुद्द्यावरती आपण आता ग्राफ ड्रॉ करतोय, कॉन्सन्ट्रेशन वर्सेस टाइम. आता मी काय घेतोय, फ्रॉम एक्सपोनेन्शियल फॉर्म फॉर फर्स्ट ऑर्डर रिएक्शन काय तो AT/A0 इज इक्वल टू e⁻⁻kt. मग मी जर याला असं लिहिलं, देअरफॉर AT, का, कारण की आपल्याला AT वर्सेस कोण घ्यायचंय, T. AT इज इक्वल टू, हा A0 इकडे जाईल, A0 e⁻⁻kt. आणि मित्रांनो, तर आता मला सांग, हा एक्सपोनेन्शियल फॉर्म आहे, आपल्याला AT वर्सेस T घ्यायचा आहे, पण हा जो T आहे तो e⁻ आहे. मग लक्षात घ्या, मी याचा ग्राफ कसा ड्रॉ करतोय, स्ट्रेट लाईनचं इक्वेशन आहे का हे, नाही, म्हणजेच, आणि याला साइन कोणते, मायनस. हे पहा, समजून घ्या, कोणाच्या वर्सेस कोण आहे, AT. इथे मी कोण घेतला, कॉन्सन्ट्रेशन ऍट टाइम T, AT वर्सेस T टाइम. आता पहा, मी स्ट्रेट लाईन काढू शकतो का, नाही. का नाही काढू शकत, कारण की हे स्ट्रेट लाईनच्या इक्वेशनला मॅच करते का, y = mx + c ला, नाही, त्याच्यावर स्ट्रेट लाईन येणार नाही. बर, हा इन्क्रीजिंग असेल का, नसणार आहे, कारण की मायनस म्हणलं इथे, मायनस म्हणजे तो कसा असणार आहे, टाइम बरोबर तो मायनस आहे, मग तो डिक्रीजिंग असणार आहे. मग तो स्ट्रेट लाईन नाहीये, तो इन्क्रीजिंग नाही, तो कसा येतोय, डिक्रीजिंग येतोय. म्हणजेच मी त्याला असं ड्रॉ करणार आहे, हा असणार आहे आपला तो ग्राफ. मित्रांनो, त्याच्यामध्ये फक्त एक सेंटेन्स फार महत्वाचा आहे, फेन वी प्लॉटेड द ग्राफ ऑफ कॉन्सन्ट्रेशन ऍट द टाइम T वर्सेस टाइम T, वी गेट द ग्राफ. आता हा जो ग्राफ आहे तो कशा फॉर्म मध्ये आहे तुम्हाला लक्षात आलेला आहे, इट डिक्रीजेस एक्सपोनेन्शियली. म्हणजेच काय, कॉन्सन्ट्रेशन वर्सेस टाइम हा जर आपण ग्राफ काढला तर हा ग्राफ डिक्रीजिंग आहे, आणि एक्सपोनेन्शियली का, कारण की हा e⁻ आहे, e च्या पॉवरला आहे. म्हणून आपण काय म्हणणार आहे, when we plot the graph of concentration versus time, it is decreasing one, it decreases exponentially, तो एक्सपोनेन्शियली डिक्रीज होणार आहे. या प्रकारे आपण काढलेला आहे सेकंड ग्राफ. लक्षात घ्या, ग्राफ ऑफ कॉन्सन्ट्रेशन वर्सेस टाइम काढण्यासाठी आपल्याला कोणाची मदत घ्यावी लागलेली आहे, एक्सपोनेन्शियल फॉर्म घ्यावा लागलेला आहे फर्स्ट ऑर्डर रिएक्शनचा, तो म्हणजेच कोण, AT/A0 इज इक्वल टू e⁻⁻kt. याला फक्त सिम्प्लिफाईड फॉर्म मध्ये घेतलं, कारण आपल्या AT साठी पाहिजे फक्त AT इज इक्वल टू A0 e⁻⁻kt. मग AT घेतला आपण y ऍक्सिस वरती, टाइम x ऍक्सिस वरती. मग आपल्या लक्षात आलं, स्ट्रेट लाईन इक्वेशन येऊ शकत नाही, ही स्ट्रेट लाईन असणारच नाहीये. राहिला दुसरा विषय कोणता, मायनस साइन आहे, म्हणजे तो कंपल्सरी डिक्रीजिंग असेल. मग पॅराबोलिक कर्व आहे, याला आपण पॅराबोलिक कर्व म्हणतो. When you plotted the graph of concentration versus time, it is the parabolic curve which decreases exponentially, की जो with respect to time exponential term. ओके, तर आपण हा पाहिला. सेकंड, आपण थर्ड ग्राफ कडे जातोय. ग्राफ ऑफ log to base 10 AT वर्सेस टाइम. मित्रांनो, आता आपण थर्ड ग्राफ काढतो, लॉग टू बेस 10 AT वर्सेस टाइम T. ओके, मग आता हा जर ग्राफ काढायचा असेल आपल्याला, तर आपल्याला सिम्प्लिफाय फॉर्म मध्ये मांडावं लागेल.
आणि त्यासाठी आपल्याकडे इक्वेशन आहे ऑलरेडी. सेकंड इक्वेशन कडे पहा. फ्रॉम इंटिग्रेटेड रेट लॉ इक्वेशन, from integrated rate law equation for first order reaction, काय ते इक्वेशन? k is equal to 2.303 upon t log to base 10 a naught upon 80. मित्रांनो, हे मी मांडलं. आता आपल्याला कोण पाहिजे? लॉग टू बेस 10 80 पाहिजे. मी याला आपण सिम्प्लिफाय फॉर्म मध्ये मांडत जाऊयात. मग मी याला काय करतो आता? हा टी इथे डिवाइडला, तो याला मल्टिप्लिकेशनला येईल. 2.303 याला काय होणार आहे? डिवाइडला येईल. मग मी असं करतो, याला kt अपॉन 2.303 इज इक्वल टू लॉग टू बेस 10 a नॉट अपॉन 80. पण तुम्हाला माहिती आहे लॉग टू बेस 10 a नॉट अपॉन 80 जर डिव्हिजन असेल तर ते ऍक्च्युअली लॉगरिथम मध्ये आपण काय घेत असतो? सबट्रॅक्शन. मग इथे घेतो kt अपॉन 2.303 इज इक्वल टू लॉग टू बेस 10 a नॉट मायनस लॉग टू बेस 10 80. मी आपल्या ओरिजिनल फॉर्म कडे जाण्याचा प्रयत्न करतोय, ज्याचा आपल्याला ग्राफ ड्रॉ करायचे, त्या दोन क्वांटिटी जाणण्याचा प्रयत्न करतोय. आता आपल्याला लॉग टू बेस 10 80 व्हर्सेस काढायचा आहे ना. मग मी याला या साईडला घेतो, या साईडला. देअरफॉर लॉग टू बेस 10 80 आणि हा इकडे टाकतो. हा इकडे आला म्हणून याचं साइन काय झालं? प्लस. ओके, हा इकडे गेला म्हणजे याचं साइन काय होणार आहे? मायनस k अपॉन 2.303 t. हा इकडे आला म्हणून याचं साइन प्लस झालं. हा इकडे गेला, याचं साइन काय झालं? मायनस, निगेटिव्ह झालं. हा ऍज इट इज राहील प्लस लॉग टू बेस 10 a नॉट. तर मित्रांनो, आता लक्षात घ्या, आता फॉर्म पहा आपला कसा आहे. आपलं ओरिजिनल कोण व्हर्सेस कोण आहे? लॉग टू बेस 10 80 व्हर्सेस t. ओके, पण आता जर तुम्ही याच्याकडे व्यवस्थित पाहिजे, तुमच्या लक्षात येईल दिस इक्वेशन इज सिमिलर टू दॅट ऑफ दी y इज इक्वल टू mx प्लस c, दॅट इज अ स्ट्रेट लाईन इक्वेशन. हे कोणासारखं कोणाला मॅच करते? स्ट्रेट लाईन इक्वेशनला. y इज इक्वल टू mx प्लस c. y म्हणजेच कोण असणार आहे आपला आता? लॉग टू बेस 10 80 हो, y ऍक्सिस वरती. x कोण असणार आहे आपला? टाइम, की जो असणार आहे आपला x ऍक्सिस वरती. आणि स्लोप काय येणार आहे? तुमच्या लक्षात आला असेल. ओके, पहा आता मी राईट साईडला ग्राफ घेतो. When we plot the graph of y कोण आहे पहा? log to base 10 80. ओके, वर्सेस टाइम t. बरं, स्ट्रेट लाईन येणार, हे फिक्स आहे. पण मित्रांनो, ही स्ट्रेट लाईन जी येणार आहे ती पॉझिटिव्ह आहे का निगेटिव्ह आहे कसं ठरवायचं तुम्हाला माहिती असू द्या. इथे m ला साइन पहा कोणतं आहे? निगेटिव्ह. बरोबर आहे. बर, आता हा सी जर 0 असता तर ही स्ट्रेट लाईन असते, ती कुठून कशामधून पास आउट झाली असती? ओरिजिन मधून. पण हा जो कॉन्स्टंट आहे सी, तो 0 आहे का? नाही. स्ट्रेट लाईन येणार आहे पण ती ओरिजिन मधून पास आउट होणार नाही. आणि एम ही मायनस आहे, म्हणजेच आपला जो ग्राफ आहे तो असणार आहे, स्ट्रेट लाईन जी येणार ती असणार आहे डाऊनवर्ड डायरेक्शन मध्ये. अशा प्रकारे स्ट्रेट लाईन आली, ती ओरिजिन मधून का पास आउट झाली? त्याचं रिझन कळलं, कारण सी ची व्हॅल्यू 0 आहे का? नाही. ओके, बरं, डिक्रीजिंग का आलं? कारण की याची स्लोप काय? याचा स्लोप मायनस मध्ये आहे. व्हॉट इज द स्लोप? म्हणजे आपण जर याला स्लोप ड्रॉ केला तर स्लोप इज इक्वल टू मायनस k अपॉन 2.303. ओके फ्रेंड्स, इझी एकदम. तर आपण थर्ड ग्राफ काढला आणि तो ग्राफ ड्रॉ करण्यासाठी आपल्याला काय करावं लागले तुमच्या लक्षात आलं असेल. लॉग टू बेस 10 80 व्हर्सेस टी काढत असताना आपण ओरिजिनल इंटिग्रेटेड इक्वेशन यूज केलं. त्या इक्वेशनच्या साहाय्याने आपण आपल्याला ज्या फॉर्म मध्ये इक्वेशन पाहिजे त्या फॉर्म मध्ये आणलं. त्यावेळेस आपल्या लक्षात आलं दिस फॉर्म इज सिमिलर टू दॅट ऑफ द स्ट्रेट लाईन इक्वेशन y इज इक्वल टू mx प्लस c. त्यानुसार आपण y लॉग टू बेस 10 80 व्हर्सेस x म्हणजे t x ऍक्सिस वरती घेतला. तर आपल्याला तुमच्या लक्षात आलं असेल c ची व्हॅल्यू 0 नाहीये, म्हणून ती स्ट्रेट लाईन येणारच आहे हे आपल्या लक्षात. कारण ओबे करतोय स्ट्रेट लाईन इक्वेशनला. स्ट्रेट लाईन येणार आहे पण ती ओरिजिन मधून पास आउट होणारी आहे का? नाही, कारण सी ची व्हॅल्यू 0 नाहीये. बरं, ही जी स्ट्रेट लाईन आहे ती इन्क्रीजिंग आहे डिक्रीजिंग हे कसं ठरवलं जातं? स्लोप ऑब्झर्व करून. याचं साइन कोणतं आहे? निगेटिव्ह. आणि निगेटिव्ह असल्यामुळे आपण त्याला घेतलाय डिक्रीजिंग. मित्रांनो, मी याच्या अगोदर बोलल्याप्रमाणे हा सुद्धा क्वेश्चन एमसीक्यू साठी, एंट्रन्स एक्झाम साठी व्हेरी मोस्ट टाइमपे असतो, की ज्यामध्ये आपल्याला विचारलं जातं व्हेन द ग्राफ ऑफ लॉग टू बेस 10 80 वर्सेस t is plotted for the first order reaction, then the slope is, आणि आपल्या खाली ऑप्शन असतात, आपला आन्सर असणार आहे -k अपॉन 2.303.
3. ओके फ्रेंड्स, आपण आता लास्टचा ग्राफ पाहतोय फर्स्ट ऑर्डर रिएक्शन साठी, आणि तो म्हणजेच ग्राफ ऑफ log to base 10 a0 upon at versus t. फोर्थ वाला पाहतोय आपण. ग्राफ ऑफ log to base 10 a0 upon at versus t. अतिशय इझी आहे. पहा, परत एकदा आपल्याला काय करावं लागणार आहे, हा फॉर्म पाहण्यासाठी आपलं ओरिजिनल इक्वेशन पाहावं लागणार आहे. ते ओरिजिनल इक्वेशन इंटिग्रेटेड रेट लॉ फॉर फर्स्ट ऑर्डर रिएक्शन इज काय तो k इज इक्वल टू 2.303 अपॉन t log to base 10 a0 अपॉन at. मित्रांनो, आपला हा ओरिजिनली पाहिजे, हा पाहिजे आपल्याला, बरोबर आहे, वर्सेस टी. मग याला आपण सिम्प्लिफाय फॉर्म मध्ये मांडण्याचा प्रयत्न करू. हा इकडे जाईल, therefore kt अपॉन 2.303 इज इक्वल टू log to base 10 a0 अपॉन at. ओके, मी मुद्दाम फक्त याला यांच्या साईड चेंज करतो. log to base 10 a0 अपॉन at काहीच नाही, मी फक्त याला या साईडला आणि याला या साईडला म्हणतो, k अपॉन 2.303 t. आता पहा, मी जर याच्या राईट साईडला 0 ऍड केला तर काही फरक पडणार नाही, +0. आणि मित्रांनो, परत एकदा तोच विषय, दिस इक्वेशन इज सिमिलर टू दॅट ऑफ द स्ट्रेट लाईन इक्वेशन विच इज y इज इक्वल टू mx प्लस c. मग याच्यामध्ये y कोण असेल आपला, y कोण आहे आपला, log to base 10 a0 अपॉन at. व्हॉट इज द x, टाइम. एक्स ऍक्सिस वरती कोण येणार आपला, टाइम. हो, आपल्याला तोच ग्राफ प्लॉट करायचा आहे. ठीक आहे, आता तुमच्या लक्षात आलं असेल, इथे जो कॉन्स्टंट आहे आपला c, त्याची व्हॅल्यू किती आहे, 0. म्हणजे स्ट्रेट लाईन तर येणारच आहे, कारण स्ट्रेट लाईनचे इक्वेशन उभे करताय हा फॉर्म, स्ट्रेट लाईन असणार आहे. दुसरं म्हणजे c ची व्हॅल्यू 0 असल्यामुळे दिस स्ट्रेट लाईन पासेस थ्रू दी ओरिजिन. ही स्ट्रेट लाईन कशामधून पास आउट होणार आहे, ओरिजिन मधून पास आउट होईल. ओके, या प्रकारे असेल. आणि व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ स्लोप, तर मित्रांनो याचा स्लोप काय असणार आहे हे तुम्हाला माहिती आहे, कारण m कोण असतो या इक्वेशन मधला, स्लोप असतो. therefore व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ स्लोप, स्लोप इज k अपॉन 2.303. मित्रांनो, एंट्रन्स एक्झाम साठी विचारला जाणारा क्वेश्चन सेम टू सेम त्याच टाइपचा असणार आहे. फेन the graph of log to base 10 a0 upon at versus the t is plotted for the first order reaction, then the slope is, आणि खाली ऑप्शन असतात, तर ते आपला आन्सर असणार आहे, स्लोप इज k अपॉन 2.303. ग्राफ लक्षात आला आपण कशा प्रकारे ड्रॉ केला आहे. याच्यामध्ये आपण इंटिग्रेटेड रेट लॉचं इक्वेशन मांडलं, त्याला फक्त सिम्प्लिफाय फॉर्म मध्ये आपल्याला ज्या प्रकारे रिक्वायर्ड आहे त्या प्रकारे आपण रिअरेंज करून घेतलं, आपण +0 केला, हरकत नाही. पुढे आपण म्हणलं दिस इक्वेशन इज सिमिलर टू दॅट ऑफ दी स्ट्रेट लाईन इक्वेशन, अँड देअरफॉर आपण त्याला प्लॉट करत असताना आपल्याला स्ट्रेट लाईन मिळाली, c ची व्हॅल्यू 0 असल्यामुळे इट पासेस थ्रू दी ओरिजिन. अँड व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ स्लोप, स्लोपची व्हॅल्यू काय मिळाली आपल्याला, k अपॉन 2.303. तर मित्रांनो, या प्रकारे आपण फर्स्ट ऑर्डर रिएक्शनचे स्लोप पाहिले. आता आपण पाहतोय ग्राफ्स पाहिलेले आहेत, सॉरी. तर आता आपण पाहतोय ग्राफिकल रिप्रेझेंटेशन फॉर दी हाफ लाईफ पिरियड. Graphical representation for half life period. इझी आहे मित्रांनो. यामध्ये आपण काय करतोय लक्षात घ्या. when we plotted the graph of concentration versus time, इथे पहा मी घेतलं आपलं इनिशियल कॉन्सन्ट्रेशन, हे काय आपलं इनिशियल कॉन्सन्ट्रेशन A0. ओके, आता पहा, इफ द कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिएक्टंट डिक्रीजेस टू इट्स हाफ व्हॅल्यू A0 अपॉन 2. मित्रांनो,
इथे मी काय घेतलंय कॉन्सन्ट्रेशन वर्सेस टाइम. इकडे काय आहे आपला कॉन्सन्ट्रेशन, इकडे कोण आहे टाइम. ए नॉट काय आपलं इनिशियल कॉन्सन्ट्रेशन, रिएक्टंटचं इनिशियल कॉन्सन्ट्रेशन आहे. इफ द इनिशियल कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिएक्टंट falls to half of its value, the concentration of reactant is falls to half of its initial value, म्हणजे काय व्हॅल्यू असणार आहे a naught by 2. आपल्याला माहिती आहे the time required for this is half life period. मग याच्यासाठी जो टाइम रिक्वायर्ड असतो, कारण याचं कॉन्सन्ट्रेशन बरोबर काय आलेलं इनिशियलच्या हाफ आले, त्यासाठी रिक्वायर्ड असणार टाइमला आपण काय म्हणणार आहोत हाफ लाईफ पिरियड, टी हाफ. आता पहा, if this is continues and if its concentration falls to a naught by 4, मित्रांनो याचा अर्थ असा, आता इथून इथपर्यंत जाण्यासाठी हे a naught by 2 आपण इनिशियल कन्सिडर केलं, तर हे जे आहे ते बरोबर याच्या काय झालं हाफ झालं. म्हणजेच इथून इथपर्यंत जाण्यासाठी म्हणजे a naught by 2 पासून a naught by 4 पर्यंत जाण्यासाठी लागणारा जो टाइम असेल तो परत एकदा काय असणार आहे टी हाफ. ओके, आता पहा मी या प्रकारे जर कंटिन्यू केलं तर a naught by 8 याच्या हाफ हा असणार आहे इथून इथपर्यंत जाण्याचा हाफ लाईफ पिरियड. इथे मी जर घेतला a naught by 16 तर हा काय असणार आहे इथून इथपर्यंत जाण्याचा हाफ लाईफ. आणखी एक समजा आपण कन्सिडर केलं, मी इथे घेतला a naught by 32 तर हा असणार आहे टी हाफ लाईफ. तर मित्रांनो लक्षात घ्या a naught काय आपलं इनिशियल कॉन्सन्ट्रेशन. आपल्याला माहिती आहे व्हॉट इज अ हाफ लाईफ पिरियड, इट इज अ टाइम नीडेड फॉर रिएक्टंट कॉन्सन्ट्रेशन टू फॉल हाफ ऑफ इट्स इनिशियल व्हॅल्यू. मग a naught by 2 हे काय झालं बरोबर इनिशियल कॉन्सन्ट्रेशनचे हाफ झालं, याच्यासाठी जो टाइम रिक्वायर्ड आहे तो काय असला पाहिजे आपला हाफ लाईफ. ओके, पुढे पहा, इथून इथे जात असताना परत तो याच्या हाफ आहे, हा याच्या हाफ आहे, हा असं या प्रकारे आपण जातोय, हे सगळे काय असणार आहेत हाफ लाईफ. पण हा जर इनिशियल असेल इथून इथपर्यंत जाण्याचा तर मी याला म्हणलं फर्स्ट हाफ लाईफ, तर हा काय असणार याचा सेकंड हाफ लाईफ, थर्ड हाफ लाईफ, फोर्थ हाफ लाईफ, फिफ्थ हाफ लाईफ. तर अशा प्रकारे आपण अतिशय सिंपल वे मध्ये हाफ लाईफ पिरियड साठीचं ग्राफिकल रिप्रेझेंटेशन करू शकतो. ओके फ्रेंड्स, तर आपण आजच्या या 7th लेक्चर मध्ये अभ्यासलं ग्राफिकल रिप्रेझेंटेशन फॉर दी फर्स्ट ऑर्डर रिएक्शन, आणि त्यानंतर आपण अभ्यासलं ग्राफिकल रिप्रेझेंटेशन फॉर दी हाफ लाईफ period. Okay friends, thanks.